pora darlas na match. आम्ही तेल नदीने धरी आयलो छे माछ धरा अले कतक धरलास माछ नाही नाही मिले हो धर दुसरा मध्ये जोरा वाटले दका दकवास तामन म्हणतो नाही दका ते काय तामन बाहेर एकी दका ना अगर माछ की मीता दकावा हो हम क्या कर नहीं तो पण सोचा काही काही ए उसका अले मछली दकाव काय ना कुछ मुंह के तो कुछ नाही मागे ना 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 दो तीनों दकावा दारू भैया ऐका करत जायला दकाल नु आयलू चिकते